शिमगोत्सव विशेष भागात मी विनय गाडीवकर आणि मुकेश गाडी म्हणजे बाबलोची बबली आपले खूप खूप स्वागत करतो. तर आधीच्या व्हिडिओ तुम्ही बघितलं असेल, आमची प्रॅक्टिस जोरात चालू होती आणि तीच तोडकी मुडकी प्रॅक्टिस करून आता आम्ही चाललो आहोत देवळात आमचा परफॉर्मन्स द्यायला फायनल. आता काय मजा येते ती बघा. गेल्या वेळी आम्हाला जास्त भीती वाटत होती, आता ती भीतीच नाही आहे कारण की आमची तयारी झालेली नाही नसल्या कारणात. आणि गेल्या वेळी आमची 3 दिवस तयारी होती आणि भीती होती, त्यामुळे जास्त भीती होती काय चुकणार काय. आता बिंदास आता काय चुकलं तर चुकलं कारण की प्रॅक्टिसच नाही. त्यामुळे आजचा व्हिडिओ बघायला जरा जास्त मजा येणार आहे. एकाचे पण डायलॉग पार्ट नाहीत, सगळे आयत्यावर एकदम बोलणार, काय सुचणार तर बोलणारच. बाकी बबलीचा डान्स बघूची असेल तर आधीच सांगतोय तो व्हिडिओ पूर्ण बघा. हा व्हिडिओ स्किप करू नको अजिबात आणि सांभाळून घ्यावा आमका पण बरं. नाचाचा कोकणातला ज्यांका ट्रेडिशनल बघू जाऊता बरेच आमका कमेंट होती मी ट्रेडिशनल दाखवून. आता ह्या व्हिडिओत बघा पूर्वीपासून जी परंपरा ती अजून आम्ही म्हणजे आमच्या गावातली परंपरा ती आम्ही जोपासलेली आहे. बाकीच्या गावांतून वेगळा असता, आमच्या गावात ह्याचा आणि तर अजून पूर्वीपासून चालत इला तर आम्ही अजून पुढे चालूचा प्रयत्न करतो. ही काय नथ हातात नथ माझी पडता कशामुळे काय कळत नाही, बायकून दिले ना प्रेमान. तर हे बघा पेंद्या लंगडो बिंगडो इलेले तयार होऊन
नाही आमच्याकडे इधर से आया हूँ इधर से आया हूँ श्याम का वो राणे साहब है ना उसका काम करता हूँ मैं और उसका बड़ा बड़ा आम है ना उधर वो आम रखवाली करता हूँ मैं बड़ा है आम बड़ा बड़ा क्या करने का क्या है अरे असं आडवर आडवर होने का करने का क्या करने का है आड़ा झोपने का मेरे को ये आड़ा टेढ़ा कुछ नहीं चाहिए ये बड़ा आम है बहुत बड़ा अरे बाबा मेरे को नहीं जमेगा ये इधर करेगा मैं जमेगा क्या काम करेगा क्या है अरे दूध खाने का लड़की को पकड़ने का है तो मेरी बीवी है उधर नेपाल में लड़की है मावशे आपण का भारी दिसते या लोकं माझा बघू नको माझा लोकं बघू नको